सबस्क्राईब करा आशाची रसोई आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं स्वागत आहे। आपण आज मस्तपैकी आणि चवीला अतिशय सुंदर लागणारी गोल भजी बनवणार आहोत, गोल कांदा भजी। तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघूया। हे बेसन घेतले मी एक मोठी वाटी, ह्याच्यामध्ये जर लागलं तर मी थोडं वाढवणार आहे। हे 4 कांदे कापून घेतलेत, आपण सिंपल आपण जेवणाला कापतो भाजी बिजीला तसा कापून घेतलेला आहे। कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या, तुम्हाला एवढं जर तिखट नको असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता। 1 चमचा ओवा घेतलाय, मीठ, इथं हळद लागणार आहे आपल्याला, 1 चमचा धना पावडर, जिरं 1 चमचा आणि लाल तिखट। जर हिरवी मिरचीच नुसती हिरवी मिरचीची पाहिजे असतील तर मग लाल तिखट नका टाकू, पण थोडंसं मी टाकणार आहे लाल तिखट। तर आता आपण आणि हा बेकिंग सोडा घेतलाय, खायचा सोडा असतो तो एकदम पाव चमचा। हा जर नको असेल ना तुम्हाला तर नाही टाकला तरी चालतो। मग काय करायचं, पिठामध्ये थोडं गरम तेल टाकायचं म्हणजे भजी पण खुसखुशीत होतात। आता आपण सगळं तयार करून घ्यायचं। कांदा टाकून घ्यायचं, खूप सुंदर लागतात ही गोल भजी। कांदा, मिरची, कोथिंबीर टाकून घ्यायचे आपल्याला। हे कांद्याचंच आहे। याच्यामध्ये आपल्याला टाकायचे मीठ चवीनुसार, हळद टाकायची पाव चमचा, धना पावडर 1 चमचा आणि हा ओवा आपण घेतलाय 1 ते अर्धा चमचा घ्यायचा। हिंग असला तर घ्यायचा थोडा, जरा चोळून घ्यायचा हातावर। जिरं पण थोडं चोळून घ्यायचं हातावरती, 1 चमचा घेतले मी, ते पण थोडं आपण असं क्रश करून घेऊया हाताने। आता आपल्याला टाकायचे मिरची पावडर, थोडीशी छान। आता आपण हे मिक्स करून घेऊया। पीठ टाकून घ्यायचं आपल्याला, पाणी आपल्याला लागेल तसं आपण घ्यायचं, एकदम टाकायचं नाही पाणी। 1 मोठी वाटी पिठाची घेतली मी। आता याच्यामध्येच आपल्याला हा खायचा सोडा टाकायचा पाव चमचा। आता हे असं सगळं करून घ्यायचं। जर हा सोडा नको असेल तर अगदी कडकडीत तेल टाकायचं 2 चमचे आणि हिंग टाकायचा थोडा। हातानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचे, लागेल तसं आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं। छान मिक्स करून घेतले। आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचे आणि बॅटर तयार करायचे, जास्त पातळ करायचं नाही। बॅटर छान आपण तयार केलं, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, असं ह्याप्रमाणे करायचं। असं चमच्यातून सहज पडलं पाहिजे। इकडे तेल आपण तापत ठेवलेले, तर आपल्याला पाहिजे तर आपण चमच्याने पण टाकू शकतो भजी ही आणि हाताने पण। गॅस आपल्याला ठेवायचा आहे मध्यम, तेल पहिलं तापवून घ्यायचं, नंतर मग गॅस थोडा बारीक करायचा। हातानेच छान येतात, मी चमच्याने बघते, जरा जास्त मोठे करायचे नाहीत आपल्याला, बारीक बारीकच करायचे। भजी आपण घालून घेतलेले तेलामध्ये सोडलेत आपण। आता ही पलटी करायची आपल्याला, दोन्ही बाजूनी छान खरपूस आपल्याला तळून घ्यायचे चमच्याच्या साहाय्याने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने। छान तळून घेऊया आपण लाल रंगावरती।
छान आपण सोनेरी रंगावर तळून घेतली दोन्ही बाजूनी. आता काढून घेऊया आपण. तेल छान नितळून घ्यायचे आपल्याला. सुंदर झालेत बघा, मस्त खमंगपणा असतो त्याला. आता आपण ही दुसरी पण आपण टाकून, मी आता ही हाताने टाकून घेते, घालून घेते भजी बारीक बारीक. हाताने सोडताना सावकाश, कारण गरम तेल असतं. अगदी सावकाश हात सांभाळून काम करायचं. आपण ही सर्व तयार करून घेऊया आता. गोल भजी आपली तयार झालेली आहे, सगळी करून घेतली. काढून घेऊया. पिठाची एक वाटी मी घेतली होती, पण ती वाटी खूप मोठी होती. त्याला 4 ते 5 कांदे घेतले. छोटे छोटे 2 वाट्या भरतील एवढं पीठ होतं. आता आपल्या मिरची तळून घ्यायची. ह्याच्याबरोबर मिरची खूप छान लागते. मिरची स्वच्छ धुवायची, थोडेसा मध्ये अशी कट करून घ्यायची. गॅस जरा लांब व्हायचं. हलवून हलवून तळून घ्यायची आपल्याला. गॅस आपण बंद करून घ्या. ही मिरची काढून घ्यायची आपल्याला डिशमध्ये, आणि त्याच्यावर टाकायचं आपल्याला मीठ थोडंसं. चव छान लागते मिरचीची. म्हणजे थोडंसं मीठ टाकायचं. ही मिरची आपल्याला भज्याबरोबर खायला सुंदर लागते. आपले गोल भजी गरमागरम तयार आहेत खाण्यासाठी. चहा बरोबर तर एक तर सुंदर मस्त लागतात, सुंदर लागतात चहा बरोबर. नक्की तुम्ही ट्राय करा घरी, आणि कसे झाले ते मला कळवा. व्हिडिओ लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.